तर नमस्कार मित्रांनो, ग्लोब सिव्हिल प्रोजेक्ट्स लिमिटेड GCPL चा IPO जो आहे तो ओपन झालेला आहे. 24 जून पासून 26 जून पर्यंत हा IPO ओपन राहणार आहे. जवळजवळ 119 कोटी रुपयांचा हा IPO फ्रेश इश्यू असणार आहे. काय कंपनीचे बलस्थान आहे, काय कंपनी काम करते आणि त्यांचं आर्थिक स्थिती काय याच्याबद्दल जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. जसं की ग्लोब सिव्हिल प्रोजेक्ट ही एक EPC कंपनी आहे की जिचं मुख्यालय जे आहे ते नवी दिल्ली इथे आहे. EPC म्हणजे काय? इंजिनिअरिंग प्रोक्रुटमेंट कन्स्ट्रक्शन मधली ही कंपनी असून याबरोबरच मेकॅनिकल इलेक्ट्रिकल पंपिंग मध्ये सेवा पुरवणारी ही कंपनी आहे. याने कंपनीने जवळजवळ 11 राज्यांमध्ये विविध प्रकारचे प्रकल्प जे आहे पाठीमागील 20 वर्षामध्ये कंप्लीट केले असून या कंपनीचे व्यावसायिक क्षेत्र जे आहे शिक्षण संस्था, इमारती, रेल्वे, पायाभूत सुविधा, रस्ते, पूल, विमानतळ टर्मिनल, हॉस्पिटल्स, TMT स्टील याबरोबरच हॅवॅक, MEP, फायर अलार्म सिस्टीम इत्यादी मध्ये कंपनीचा हातखंडा आहे. याबरोबरच कंपनीचं एक बलस्थान म्हणजे मेक इन इंडिया, त्याबरोबरच EPC रिलेटेड प्रोजेक्ट्स मध्ये कंपनी जी आहे एक चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करताना तिथं दिसत आहे आणि त्यामुळंच कंपनीसाठी हे अतिशय महत्वाचं रोल जो आहे तो ह्या IPOच्या माध्यमातून आपल्याला बनताना दिसू शकतो. कंपनीची जी प्राथमिक ताकद जी होती ती शिक्षण संस्था तथा रेल्वे पायाभूत सुविधांच्या बांधकामावर रुजलेली असताना आता कंपनी जी आहे ती विमानतळ टर्मिनल, उन्नत रेल्वे टर्मिनल, रेल्वे पूल, रुग्णालय इत्यादी सारख्या पायाभूत सुविधांमध्ये काम करताना दिसत आहे. सगळ्यात महत्वाचं कंपनीने याच्या अगोदर जे आहे कॉमनवेल्थ गेम्स 2010 मध्ये पुणे शहरामध्ये झाले होते, त्याकरता स्टेडियम बनवण्याचं काम जे आहे या कंपनीच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसत होतं आणि 20 वर्षामध्ये जवळजवळ 37 प्रोजेक्ट जे आहे ते कंपनीने आपल्याला इथे कंप्लीट करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणून भारतातील EPC प्रोजेक्ट्स मधचं जर आपण ट्रेंड जर 2025 पासून 2030 मध्ये जर बघितला, जे की प्रामुख्याने इंजिनिअरिंग प्रोक्रुटमेंट कन्स्ट्रक्शन सेक्टरशी रिलेटेड आहे, त्याबद्दल आता आपण माहिती घेऊया. भारताचा EPC बाजार 2025 मध्ये USD 69.28 अब्जाच्या आसपास होता, जो की 2030 पर्यंत 126.91 USD अब्ज होण्याची शक्यता आहे, जो की वार्षिक वृद्धी दर ज्याला CAGR म्हटलं जातं तो 12.87 च्या आसपास आपल्याला बनताना तिथं दिसू शकतो. याबरोबरच गव्हर्नमेंटचा पुश आहे, गव्हर्नमेंटचा पुढाकार आहे, ज्याच्यामध्ये स्मार्ट सिटीज 100 शहरामध्ये अत्याधुनिक पायाभूत सुविधा निर्माण करणे, याबरोबरच भारतमाला प्रोजेक्ट फक्त रस्ते किंवा महामार्गाशी रिलेटेड नाहीये, त्याबरोबरच लॉजिस्टिक, आर्थिक कॉरिडॉर, मेक इन इंडिया साठी, औद्योगिक वाढीसाठी EPC ला मागणीला चालना देणं, याबरोबरच अनुदान, PLI स्कीम या सर्व काही बाबतीत पुढाकार जे आहे भारताच्या सरकारने तिथे घेताना दिसत आहे. याबरोबरच सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जलविद्युत प्रकल्पामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये गुंतवणूक होताना ह्या EPC प्रोजेक्ट पुरवठादार कंपन्यांचं जे भवितव्य जे आहे ते सगळ्यात जास्त आपल्याला होताना दिसत आहे. उदात्तीकरणच्या हिशोबाने FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने कंपनी जी आहे ती 100% FDI ऑटोमॅटिक रूटने मंजूर केलेले आहे आणि त्याचा फायदा अशा कंपनीला होताना दिसत आहे, जे की प्रायव्हेट इक्विटी फंड, जे की सेकंड कॅटेगरी ऑफ स्टार्टअप फंड्स मध्ये हे इन्व्हेस्ट करताना आपल्याला दिसू शकतात आणि त्यामुळे परदेशी कंपन्या जे आहेत ते EPC कंपन्यांच्या तंत्रज्ञान व भांडवलामध्ये गुंतवणूक करताना आपल्याला दिसत आहे आणि त्या कॅटेगरीमध्ये ही एक कंपनी आपल्याला मोडताना दिसत आहे. भली कंपनीची साईज थोडीशी छोटी आहे, परंतु कंपनी जी एक चांगल्या पद्धतीने इथे वर्कआउट होताना दिसते आणि त्याचा फायदा जो आहे कंपनीला आपल्याला जनरली होताना दिसतोय. कंपनीने अँकर इन्व्हेस्टरच्या मांडणी अंतर्गत म्हणजे ग्लोबल सिव्हिल प्रोजेक्ट्सने 23 जून 2025 रोजी जवळजवळ 35.7 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो गोळा केलेला आहे आणि ह्या प्रमुख अँकर इन्व्हेस्टर लिस्ट मध्ये स्टेप ट्रेड रिव्होल्यूशन फंड, लॉर्ड्स मल्टीग्रोथ फंड, कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर फंड व चाणक्य ऑपॉर्च्युनिटी फंड या अँकर इन्व्हेस्टर्सनी त्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. IPOचा जो फ्रेश इश्यू जो आहे तो 119 कोटी रुपयांचा आहे. किंमत पट्टा जो आहे तो 67 रुपयांपासून 71 रुपये प्रति शेअरच्या आसपास आहे आणि एका लॉट जर तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर 211 शेअरचा कमीत कमी तुम्हाला अप्लाय करायचा आहे, ज्यामध्ये 14,981 रुपयांची तुम्हाला तिथे गुंतवणूक करावी लागणार आहे. जर तुम्हाला ह्या IPO ला जर अप्लाय करायचं तर त्याकरता तुम्हाला डीमॅट खातं जे आहे ते महत्वाचं आहे आणि ते जर डीमॅट खातं जर तुम्हाला खोलवायचं आहे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे ती लिंक दिलेली आहे त्याद्वारे तुम्ही अतिशय
मोफत पद्धतीने तुम्ही डीमॅट खातं खोलू शकता आणि एकदा की डीमॅट खातं खोललं, एकदा तुम्ही ह्या IPO ला जे आहे ते फक्त आणि फक्त 14,981 रुपयांच्या किमतीमध्ये तिथं अप्लाय करू शकता. याबरोबरच तुमच्या डीमॅट तुमच्या पॅनच्या अंतर्गत फक्त एक आणि एकच जर खातं तिथं ओपन करताय तर तुम्हाला 0 अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस, म्हणजे ज्याला 0 AMC म्हटलं जातं, तुम्हाला कुठल्याही प्रकारची AMC देण्याची गरज नाहीये. भारताचा आघाडीच्या ब्रोकरची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे. याबरोबरच तुम्हाला ह्या IPO बद्दल काही प्रश्न असतील, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक सुद्धा शेअर केलेली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही आमच्या बरोबर व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ऑलरेडी सांगितलं, IPO जो आहे तो 24 जून पासून सुरू झालेला आहे आणि तो 26 जूनला समाप्त होणार आहे. याबरोबरच आज 25 जून आहे, अलॉटमेंट जी होणार आहे ती 27 जूनला होणार आहे. शेअर्स तुमच्या डीमॅटला 30 जून रोजी क्रेडिट होतील आणि याची जी लिस्टिंग जी आहे ती नॅशनल स्टॉक एक्सचेंज व बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला इथे होताना आपल्याला दिसणार आहे. सबस्क्रिप्शन स्टॅटस जर बघितला तर जवळजवळ 7 पटीमध्ये याचं सबस्क्रिप्शन होताना दिसतंय आणि रिटेल ट्रेडर्सनी जवळजवळ 5.5 पटमध्ये याला अप्लाय करताना आपल्याला दिसत आहे. क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल बिडर जे आहे ते 8.06च्या आसपास आपल्याला येत आहे अप्लाय करताना दिसत आहे. तर नक्कीच एक चांगला IPO जो आहे मार्केटमध्ये भरपूर दिवसानंतर आला आणि एक भविष्यातील एक घडामोडीच्या हिशोबाने एक चांगल्या प्रकारचा IPO जो आहे तो आपल्याला उपलब्ध होताना दिसत आहे. तर कसा वाटला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आहात तर मी तुम्हाला अपील करेल या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. सबस्क्रिप्शन करताना दिसत आहे. IPO का आणलाय? 75 कोटी रुपये जे आहेत ते वर्किंग कॅपिटल साठी यूज होणार आहे आणि 14.6 कोटी जे आहे ते उपकरणं व मशीन खरेदी करण्यासाठी राहणार आहे आणि उरलेली जी रक्कम जी आहे ती इतर कॉर्पोरेट गरजांसाठी वापरली जाणार आहे. कंपनीची ताकद जी आहे ती 20 वर्षापासून कंपनीने जवळजवळ 37 प्रोजेक्ट कंप्लीट केलेले आहेत. अगोदरच्या स्लाइड मध्ये सांगितल्याप्रमाणे 12 प्रोजेक्ट 11 राज्यामध्ये चालवले आहे आणि त्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा 893 कोटी रुपयांची मजबूत ऑर्डर बुक यांच्याकडे आहे. इबिटा मार्जिन जर म्हणलं जवळजवळ 33% वर्कआउट होताना दिसते आणि प्रमोटरची जी होल्डिंग आहे सद्यस्थितीमध्ये ती 88.14च्या आसपास आपल्याला होताना दिसत आहे. कंपनीने आर्थिक वर्ष 2023 मध्ये घट झाली होती, परंतु आर्थिक वर्ष 24 आणि 25 मध्ये त्यामध्ये सुधारणा होताना दिसत आहे. आर्थिक वर्ष 2025 साठी वार्षिकृत इयरली जो प्राइस टू अर्निंग रेशो जो आहे तो 17.88च्या आसपास दिसतोय, परंतु मागील वर्ष म्हणजे आर्थिक वर्ष 24 साठी हा 27.52च्या आसपास आपल्याला दिसत होता. अर्लियर हा 119 कोटी रुपयांचा फ्रेश इश्यू आहे. ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलंय सबस्क्रिप्शन कालावधी 24 ते 26 जूनच्या दरम्यान आहे आणि याची BSE तथा NSE वरती जी लिस्टिंग जी आहे ती 1 जुलै 2025 ला होणार आहे. तर आर्थिक वर्षामध्ये 22, 23, 24, 25 मध्ये कशा पद्धतीने त्याचा महसूल क्रिएट झाला आणि निव्वळ नफा कसा आहे तो आपण इथं बघू शकतो. 9 महिने फायनान्शियल इयर 25 चे कंप्लीट होताना ह्या कंपनी जवळजवळ 18 कोटींच्या आसपास इथे प्रॉफिट